कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. महात्मा गांधीजी आणि लाल बहादूर शास्त्रीजी हेमगेले देशासाठी मोठे योगदान. रुपाली नाईक. कारवार. देशासाठी महात्मा गांधीजी आणि लाल बहादूर शास्त्रीजी हेमगेले योगदान सदा स्मरणीय असतले असे भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले. 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी आणि लाल बहादूर शास्त्रीजी हेमगेल्या जयंतीनिमित्तान कारवार शहरातल्या भाजपा कार्यालयात लाल बहादूर शास्त्रीजी आणि महात्मा गांधीजी हेमगेल प्रतिमेक फुलां अर्पण करून अभिवादन केल्यानंतर रुपाली नाईक हेमी उलयताले. जगाक सत्य आणि अहिंसेचो मार्ग दाखवून शांती आणि सत्याग्रहाच्या माध्यमांतल्यान भारताच्या स्वातंत्र्य लढ्याक जन आंदोलन बनवचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी हेमगेले योगदान खूप मोठे आसा. तसेच दक्षता आणि प्रामाणिकतेच्या जोराचेर शासन वेवस्थेक दिशा दिवचे आणि जय जवान जय किसान असे घोषवाक्य देशाक दिवचे भारतरत्न लाल बहादूर शास्त्रीजी हेमगेले योगदान सुद्धा खूप मोठे आसा. अहिंसेच्या मार्गान ब्रिटिशा विरुद्ध लढाई करून जगाक शांतीचो मंत्र दिले महात्मा गांधीजी आणि निस्वार्थपणान त्याग आणि सेवाभावान राष्ट्राचो गौरव उंचावूक शास्त्रीजी हेमगेले आदर्श सदाच शाश्वत आसतले. या वेळार नगरसभेचे अध्यक्ष रविराज अंकोलेकर, भाजपा शहर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी, VM हेगडे, शहर मुख्य सचिव अशोक गौडा, देवीदास कंत्रेकर, नगरसभेचे स्थायी अध्यक्ष माला उलसवार तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. गोकर्णात सेल्फीच्या मोहान एकट्याले मरण. गोकर्ण हिंगा ओम समुद्र किनाऱ्याचेर फातरावेल्यान सेल्फी काढताना पर्यटकाचो तोल वचून समुद्रात पडून मरण जाल्ली घटना शुक्रवारा घडली. मृत पर्यटक शिवमोगा हांचो असलम वय 45. शिवमोगाच्यान 10 जाणांचो गट पर्यटकासाठी गोकर्णात आयिल्लो. त्याच दरम्यान समुद्र किनाऱ्याचेर फोटो काढताना ही दुर्घटना घडली. मृतदेह प्राथमिक आरोग्य केंद्रात धाडून दिलो असून पोलिसांन घटनास्थळार वचून पंचनामा केलो. तसेच समुद्र किनाऱ्याचेर वचून सेल्फी काढताना काळजी घेवची असे आवाहन पोलिसांनी केले. वन्यजीव आणि पर्यावरण वाचवच्या कामात आम्ही सगळ्यांनी सहभाग घेऊ जाय. काळी व्याघ्र अभयारण्याचे संचालक निलेश शिंदे. कारवार. दुडा तालुक्यातलो पश्चिम घाट हो अतिसंवेदनशील परिसर असून पर्यावरण संवर्धन हे आपले सगळ्याचे कर्तव्य आसा. वन्य प्राणी आणि मानव हांचे भितर संघर्ष कमी जावचो. तसेच वन्यजीव आणि पर्यावरण वाचवच्या कामात आम्ही सगळ्यांनी सहभाग घेऊ जाय असे काळी व्याघ्र अभयारण्याचे संचालक निलेश शिंदे हेमी सांगले. तेमी शुक्रवाराक केसरलोक वन्यजीव विभागात जाल्ल्या वन्यजीव सप्ताह कार्यक्रमाच्या उद्घाटन कार्यक्रमात उलयताले. या वेळार केसरलोक ग्रामपंचायत अध्यक्ष संतोष रेडकर हेमी सांगले की आम्ही आमच्या ग्रामपंचायतीक प्लास्टिक मुक्त करचो संकल्प केला. ग्रामस्थ आणि रान विभाग हांचे भितर अधिक समन्वय राबू जाय. हाजीसाठी अधिकारी लक्ष दितले असे तेमी सांगले.
या कार्यक्रमाच्या निमित्तान केसरलोक गावात ग्रामस्थ आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यानं जनजागृती रॅली काढणं वन्यजीव आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिलो. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.